नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. बाबासाहेब आंबेडकर म्हटले की त्यांनी जाती निर्मूलनासाठी जे कार्य केलं ते पहिलं दृष्टिपथात येतं. त्यामुळेच आज आपण एक मराठी कविता घेतोय. कवितेचे शीर्षक आहे जातीने केली माती. आपल्या हिंदुस्थानात किंवा महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर महाराष्ट्रात अनेक संत महंत महापुरुष होऊन गेले, ज्यांनी या हिंदू धर्मातील जातीभेद नष्ट व्हावा, हिंदू धर्म एकसंघ राहावा म्हणून प्रयत्न केले. त्यात संत तर सगळेच आहेत, अनेक थोर पुरुष आहेत. बाबासाहेब आंबेडकर आहेत, स्वातंत्र्यवीर सावरकर आहेत, कर्वे, संत, पंत, महंत असे म्हणतात ते सगळेच आहेत. पण अजूनही दुर्दैवाने जातीभेद मानला जातो. काही वेळा काही दीन पतितांवर अन्याय केला जातो. आजही आपण बातम्या ऐकतो, वाचतो. तो खरोखरच आपल्याला इतकं वाईट वाटतं तर ज्यांनी हे जाती नष्ट व्हावे म्हणून कार्य केलं त्यांच्या आत्म्यांना किती त्रास होत असेल त्याची कल्पनाच केलेली बरी. ह्या जातीने आपल्या धर्माचा कसा ऱ्हास झाला आहे, जातीने कशी माती केली ते या कवितेत सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे जातीने केली माती. आता हल्ली काय होतं, हल्लीचं जे राजकारण चाललं आहे, काय बोलला त्याला महत्त्व नाही आहे, त्यापेक्षा कोण बोलला याला महत्त्व जास्त आहे. म्हणजे प्रत्येक वक्तव्य करणाऱ्याची जात बघितली जाते आणि मग त्याच्यावर वाद केला जातो. बघा तुम्ही हल्ली जे वाद चालले आहेत राजकारणात वगैरे, तर प्रत्येकाचा मुद्दा काय त्यापेक्षा बोलणारा कोण आहे, तो कुठल्या जातीचा आहे ते ठरवून मग हे वाद केले जातात. म्हणून म्हटलं आहे मुद्दा काय त्यापेक्षा कुणासंबंधी ते महत्त्वाचे असते. मुद्दा काय त्यापेक्षा कुणासंबंधी ते महत्त्वाचे असते. कोण परके कोण आपले, जात पाहून चुक्की बरोबर ते ठरते. शतकामागून शतके गेली तरी काहींच्या गळीना उतरले. शतकामागून शतके गेली तरी काहींच्या गळीना उतरले. जातीपातीच्या पलीकडे बघणेच नाही परिघातच अडकलेले. जातीपातीच्या पलीकडे बघणेच नाही परिघातच अडकलेले. दीनानाथांच्या दर्शनास दीनानाथ अडवले गेले. पतित पावन दीनानाथ म्हणतो आपण देवाला. दीनानाथाच्या दर्शनास दीनानाथ अडवले गेले. जातीपाती नष्ट करण्यास संत महंत अथक झटले. बॅरिस्टर सावरकर, डॉक्टर आंबेडकर आदी खूप लढले. बॅरिस्टर सावरकर, डॉक्टर आंबेडकर आदी खूप लढले. पतित पावन काळाराम मंदिर हे त्याचेच दाखले. त्यांनी जे कार्य केलं, पतित पावन काळाराम मंदिर हे त्याचेच दाखले. साऱ्या जीवात एकच आत्मा, मग दलित कसे वेगळे. साऱ्या जीवात एकच आत्मा, तर मग दलित कसे वेगळे. आपण लोटले दूर म्हणून अधर्मियांचे फावले. आपण लोटले दूर म्हणून अधर्मियांचे फावले. खोटे प्रेम कळवळ दाखवून त्यांना आपलेसे केले. खोटे प्रेम कळवळ दाखवून त्यांना आपलेसे केले. आता तरी उघडूया मनाचे दार, म्हणूया त्यांना आपले. आता तरी उघडूया मनाचे दार, म्हणूया त्यांना आपले. नको गर्व धरू स्वजातीचा, हिंदू सारा एक रे. नको धरू गर्व स्वजातीचा, हिंदू सारा एक रे. जातप्रांत हे कारण ठरती, अंती आपल्या ऱ्हासा रे. नको धरू गर्व स्वजातीचा, हिंदू सारा एक रे. नको गर्व धरू स्वजातीचा, हिंदू सारा एक रे. जातप्रांत हे ठरती कारण, अंती आपुल्या ऱ्हासा रे. एकच सूर्य जीवनदाता, जीवन देई वसुंधरे. एकच सूर्य जीवनदाता, जीवन देई वसुंधरे. धरा नभांगण एकच सारे. धरा नभांगण एकची सारे. तर कशास हे वादरे. तर कशास हे वादरे. धरा नभांगण एकची सारे, तर कशास हे वादरे. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक करा, तुमची मतं कळवा, कमेंट करा.
तुमच्या मित्रमंडळीत आप्तेष्टाने ही कविता पाठवा. चॅनलला कोणी नवीन असेल किंवा जुन्याचं राहिलं असेल न विसरता सबस्क्राईब करा. आता परत पुढच्या आठवड्यात भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.